डॉक्टर संदीप आसे. स्वागत आहे आपलं मरमैदा कायरोप्रॅक्टिक आपल्या चॅनलवर. आज पुण्यावरनं आपल्याकडे प्रसाद रानोडे सर आलेले आहेत. सर आपल्याकडे 3-4 दिवसापासून ट्रीटमेंट घेत आहे सर, बरोबर? हां. त्याच्यामध्ये त्यांना कायरोप्रॅक्टिक सेशन, फिजिकल थेरपी मध्ये पंचकर्म आपण सगळं असं देतो एकत्रित. सर आता काय वाटतंय तुम्हाला ट्रीटमेंट घेतल्याबद्दल, आणि सर्वात प्रथम तुम्ही कसं सर्च करून इथे पोहोचलात आमच्यापर्यंत? मला ज्यावेळेस त्रास होत होता, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत मुंग्या यायच्या मला. बरोबर आहे. आणि मानेला खूप त्रास व्हायचा, हात माझा जड व्हायचा. तर मग मी बऱ्याच ठिकाणी सर्च केलं. मला सर्च करता करता खूप जणांनी सजेस्ट केलं की मरमैदा कायरोप्रॅक्टिक आपले संदीप आसे सर आहे, तर ते तुला योग्य प्रकारे ट्रीटमेंट देऊ शकतात, तुला 100% ते क्लिअर करू शकतात. तर मी सर्च करता करता सरांना एक दिवस सहज मेसेज केला की मला असा असा त्रास होतोय. त्यांना मी रिपोर्ट पण पाठवले माझे. रिपोर्ट पाठवल्यानंतर सरांचा मला लगेच मेसेज पण आला की तुम्ही बॅग पॅक करा आणि डायरेक्ट माझ्याकडे येऊन या, 100% तुम्हाला क्लिअर करायची जबाबदारी माझी. बरोबर आहे. तर सरांनी त्यांनी मला नंबर पण दिला, कॉल केल्यानंतर सरांनी मला म्हणजे राहायची सगळं म्हणजे एकदम फॅमिली घरातले मला सगळी इथं ट्रीटमेंट चालू आहे, सोय केली सगळ्या गोष्टींची. त्याच्यामुळे मी त्यांच्या मनापासून धन्यवाद पाहिजे. आता मला कसं वाटतं? 70-80% मला एकदम बरं वाटते. माझी मान इकडे तिकडे सगळी करू शकते, हात वर जाऊ शकतो, सगळ्या गोष्टी आता एकदम ओके. कॉन्फिडन्स आलाय, कॉन्फिडन्स बराच आलाय. आणि अजून 1-2-3 दिवसाची जी ट्रीटमेंट राहील त्याच्यात मी 100% 1001% क्लिअर होऊनच जाणार. चालेल. धन्यवाद. तर आपण आज काय करू, एक सेशन घेऊया आज परत. लोक लाईव्ह बघतील ते कसं असते कायरोप्रॅक्टिक. ओके. तुझं आपल्या असेसमेंट प्रमाणे आपण मॅनिप्युलेशन करू. जिथं मिस अलाइनमेंट आहे तिथे करूया. थोडंसं इकडे बघा, एकदम जाऊ वाटतंय.